मला असं वाटतं की अशा प्रकारच्या घटना या गांभीर्याने घेतल्या पाहिजेत, त्याचं निव्वळ राजकारण करणं योग्य नाही आहे. आता प्रतिप्रश्न मी देखील विचारू शकतो की 2.5 वर्ष तुमचं राज्य त्या ठिकाणी होतं, वर्षानुवर्ष तिथे तुम्ही मंत्री होता, तुम्ही काय केलं? पण असा प्रश्न विचारणं इनसेन्सिटिव्ह आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या घटनेचं राजकारण न करता आपण त्या ठिकाणी जास्तीत जास्त सोयी कशा उपलब्ध करून देऊ यासारखा प्रयत्न केला पाहिजे, आणि तसाच प्रयत्न राज्य सरकार करत आहे. संजय राऊतांना मी कधीच उत्तर देत नाही, कारण उत्तर देण्याच्या लायकीचे ते नाहीत. लायकीचे नाही याचा अर्थ असा आहे की ते काहीही बोलतात, आणि जर काहीही बोलणारा व्यक्ती आहे त्याला काय उत्तर आपण द्यायचं? पण एवढंच सांगतो, मला एका गोष्टीचा आनंद आहे की अजूनही उद्धव ठाकरेंची संघटना राम राज्याबद्दल बोलते आहे, कारण राम राज्याची संकल्पना तर त्यांनी आधीच सोडून दिली. ते एकच गोष्ट आहे. नाही, तसा त्यांना जर त्यांचा काही आरोप असता तर इथे आलेच नसते, ते होते पूर्ण कार्यक्रमात सोबत होते. असं आहे की पहिली गोष्ट तर लोकली एखादी घटना झाली तर त्याचं पूर्ण भाजपवर खापर फोडणं हे योग्य नाही आहे. छोटी बच्चू कडू आमचे पार्टनर आहेत, जसा धर्म आम्ही निभावला पाहिजे तसा त्यांनी निभावला पाहिजे. मी स्वतः त्यांच्याशी याबद्दल चर्चा करेन. कोणी वडेट्टीवर थोडी आमची पार्टी चालवतात, त्यांना डच्चू मिळणार नाही एवढं त्यांनी बघावं.